भाऊजीला माहिती करलो होय होय ना दादा 4 दिवसाले काय असतं रे होय असा भितो तसा जरासा होय रावा पैसा येता पावला ना होय तसे नसते ए तू सावेल मागे आपण ती खबर घेऊ मा हा नितीन बसा असा बरा बरे होय मागे तू बरा होय बस बस बाबा त्यांना येता पावला ना कशा ते कामात सारखे पावा ना आणि सांग बरा आणि तुझे पापू किती असं सर्व बरं बऱ्या कामा पण ते दिवशी उभा करणे होय पावसाळा म्हणजे कावड मला साता लागलं पाऊस आज सुद्धा पाऊस 4 दिवसात पाऊस आणि माझ्याकडे मग सत्री ना रे आता पाऊस आणि रेनकोट काय घातलं सगळं एक दोन चपली काढली किंवा असं म्हणलंय ना भाऊजी वरी गावायला असं पाव नाही दादा असा त्या चॉकलेट नंदा दिले मला रेनकोट मी काय ना रे पावसाळा पाऊस चॉकलेट आवडते तुमचं बरं लागतं माझ्या चॉकलेट आवडत रे तर तू बसा खोटी सांगावी चहा करता चहा असं चॉकलेट मग माझ्या बहिणीने भरपूर आवडता बरी असं बाबा पण म्हाका बरं लागेल आम्हाला तो असपा ना मागं कामा असपा चॉकलेट आणि असं म्हणलेले लाईन असली का अगो दिसत अरे त्याच्या बहिणीनं चॉकलेट घालून जेव्हा पिशवी होत आले पिशवी कधी थँक्यू फ्रेंड फुल व्हिडिओ पळयलो म्हणून आणि जर तुमकां हो व्हिडिओ जर बरो दिसलो जाल्यार लायक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.